नमस्कार, साधनास किचन मराठीमध्ये आपले स्वागत। मी आज करणार आहे बोंबिलची भाजी। मी इथे बोंबिल 100 ग्रॅम घेतलेला आहे। इथे एक कांदा घेतला आहे मोठा चिरून, लसूण घेतले एक 7-8 पाकळ्या सोलून ठेचून घेतल्या लसूण। इथे मी वाटण्यासाठी 8-9 पाकळ्या लसणाच्या घेतलेत, पाव इंच आलं, थोडी कोथिंबीर, आमसूल पावडर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, धना पावडर, हळद, मीठ। आता मी इथे कढई ठेवली तापायला। आपण पहिल्यांदा हे बोंबील भाजून घ्यायचं आहे। आता हे आपलं भाजून झालेलं आहे। आता हे आपण गरम पाण्यात घालायचं आहे। इथे मी गरम पाणी घेतलेले भांड्यात। आता हे बोंबील भाजलेलं आपण गरम पाण्यात घालायचं आहे। हे 5 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत वाटण करून घ्यायचं आहे। आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते, आलं, लसूण ते बारीक वाटून घेते मी। आता आपण फोडणी टाकून घ्यायचं आहे। मी ते 1 चमचा तेल घातले। तेल तापलेलं आपलं, मी हिंग टाकते फोडणीला, लसूण टाकते। लसूण थोडा परतून घ्यायचा, आपण लाल होऊ द्यायचा आहे। पण त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे। आपण ते बोंबील भाजून घेतल्यामुळं भाजीला वास येत नाही आहे, म्हणून आपण थोडं भाजून घ्यायचं आहे। हे बघा, आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, धना पावडर घालायची अर्धा छोटा चमचा। मी इथं वाटण केलेलं आहे, हे आपण आलं लसूण कोथिंबीरचं वाटण केलेलं मी 1-1.5 चमचा घालते। पावडर घेतलेले अर्धा छोटा चमचा घातले। कांदा लसूण मसाला घेतले मी 1 चमचा, हे सगळ्यात घालते। आपला घरगुती काळा मसाला आहे, 1-2 चमचे घातले छोटा। आता हे छान परतून घ्यायचं आहे सगळा मसाला। मीठ चवीनुसार टाकायचं आहे। आपलं हे झालेलं आहे मसाला भाजून। तर हे आपण बोंबील गरम पाण्यात घातले होते भिजत, तर हे पाणी नितळून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये टाकायचं आहे। पण हे छान परतून घ्यायचं आहे। आता पण याच्यामध्ये पाणी घालणार आहे थोडंसं। आता एक मोठी उकळी येऊ द्यायची आहे, नंतर गॅस बारीक करून झाकून ठेवायचं आहे। बघा उकळी आलेली आहे ना, तर एक मंद गॅस करून झाकून ठेवायचं 1-5 मिनटं। आता ही आपली बोंबीलची भाजी झालेली आहे। मी ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकते चिरून। तयार झालेली आहे आपली बोंबीलची भाजी। इथं प्लेटमध्ये काढून घेते भाजी। मस्त झाली भाजी बोंबीलची, छान तवंग आलेलं आहे। मी याच्यामध्ये आमसूलचे तुकडे टाकले नाही, आमसूलची पावडर टाकलेली आहे झालेली। तर याच्यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया।